नमस्कार, मेजवानी क्वीनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत मटर पनीर रेसिपी। रेस्टॉरंट स्टाईल मटर पनीर घरी कसं बनवावं हे आपण आता बघूया। त्याआधी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तर यासाठी लागणाऱ्या साहित्याची यादी दिलेली आहे। तर मटर पनीर तयार करण्यासाठी सगळ्यात आधी आपण त्याची ग्रेव्ही तयार करून घेऊ। यासाठी एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे। त्यामध्ये आपल्याला अख्खा मसाला टाकायचा आहे, जसं की दगडफूल, लवंग, मिरी, तेजपान आणि दालचिनी। यामध्ये आता आपल्याला बारीक चिरलेला कांदा, अद्रक लसूणचे तुकडे आणि हिरव्या मिरचीचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत। आता हे व्यवस्थित फ्राय करून घेऊ। यामध्ये आता आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे। आता हे देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। मिक्स झाल्यानंतर हे छान नरम होईपर्यंत आपल्याला तेलात फ्राय करायचे आहे। त्यासाठी थोडं मीठ टाकून घेऊ। मीठ टाकल्यामुळे हे लवकर शिजतील। आता यावर आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर 2 मिनिटांसाठी याला वाफेवर होऊ द्यायचं आहे। तर अजून हे पूर्ण शिजलेले नाही आहे, तर आपण अजून 1 मिनिटासाठी झाकून ठेवू आणि नंतर गॅस बंद करून थोडं वाफेतच होऊ देऊ। त्यानंतर आपण हे बाहेर काढून घेऊ। तर असे व्यवस्थित असे नरम पडले आहे कांदा आणि टोमॅटो शिजल्यानंतर। आता हे आपण थंड करून घेऊ। एका ताटलीमध्ये थंड करण्यासाठी काढलं आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला याची स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे। तर मिक्सरमध्ये हे वाटण करून आपली ग्रेव्हीसाठी असणारं वाटण तयार आहे। आता यामध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे। त्याच कढईचा वापर करते। तेल थोडं जास्ती टाका आणि यामध्ये आपल्याला आता मसाला टाकायचा आहे। जो ग्रेव्ही आपण साठी जे वाटण केलं होतं ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे। आणि आता गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे आणि मंद आचेवर 4-5 मिनिटं आपल्याला हा मसाला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे। गॅस मंद असल्यामुळे छान तेल सुटेल आणि मसाला देखील व्यवस्थित फ्राय होईल। तर बघू शकता की मसाल्याचा रंग देखील बदलला आहे आणि त्याची क्वांटिटी देखील कमी झालेली आहे, कारण की आता पूर्णतः शिजलेला आहे। आता यामध्ये आपण तिखट मसाला, हळद टाकू शकतो। आता हळद टाकायची आहे 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धणे आणि जिऱ्याची पावडर। आता हे आपल्याला 2 मिनिटांसाठी छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे। आता बघू शकता की तेल सुटलेलं आहे आणि तेल सुटल्यानंतर यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे आवश्यकतेनुसार। तर थोडं थोडं करून पाणी टाका, एकसाथ पाणी नका टाकू। असं थोडं थोडं लागत पाणी टाका गरजेनुसार। आता यामध्ये आपल्याला कसुरी मेथी टाकायची आहे। ती हाताने चुरून घ्या, व्यवस्थित मिक्स करून घ्या। आता यामध्ये टाकायचं आहे फ्रेश क्रीम 2 चमचे। फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही मलाईचा देखील वापर करू शकता। फ्रेश क्रीममुळे चव देखील वेगळी येईल आणि त्याचा कलर देखील चेंज होईल ग्रेव्हीचा। अशा पद्धतीने केलेली भाजी ही रेस्टॉरंटमध्ये मिळणाऱ्या मटर पनीर सारखीच टेस्ट येईल। आता मीठ टाकायचं आहे आणि मीठ आपण 1/2 चमचा घेतला आहे, कारण की आपण आधी देखील यात मीठ टाकलं होतं। आता पनीरचे तुकडे आणि वटाणे टाकायचे आहेत। तर हे फ्रोझन मटर घेतले आहेत। फ्रोझन मटर नसेल तर तुम्ही वटाणे हे शिजवून देखील टाकू शकता। तर याला छान आता 2 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, उकळी येऊ द्यायची आहे आणि ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी कशी हवी त्यानुसार तेवढा वेळ त्यात आपल्याला गॅसवर शिजू द्यायचा आहे। गॅस बंद करून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ आणि आपलं मटर पनीर हे तयार आहे।
एकदा नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारे मटर पनीर. खूप सोप्या पद्धतीने आणि रेस्टॉरंट स्टाईल चवीचं हे मटर पनीर बनेल. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन रेसिपीसोबत भेटू, तोपर्यंत धन्यवाद.